नमस्कार. रुचकर स्वदेव चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय परफेक्ट आणि सहज कोणालाही बनवता येतील असे पांढरे शुभ्र सारण परफेक्ट बनवून हे मोदक अतिशय सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत हे बनवलेले आहेत. हे मोदक करताना सारण कसं पाहिजे किंवा उकड कशी काढायची, पीठ कसं असायला हवं, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी परफेक्ट पद्धतीने सांगितलेले आहेत आणि हे मोदक करताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी असा एक नारळ घेतलेला आहे. सारणपासून आपण हे मोदक तयार करणार आहोत. तर इथं हा नारळ सोलून घेतल्यानंतर त्याचं वरचं पूर्ण साल काढायचं आणि थोडंसं असं तोडून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे हा खोबळा निघतो. तर पाणी जे आहे ते खालती राहतं. आता हे खोबळा आपल्याला बाहेर काढायचा किंवा करवंटीमधून सहजासहजी निघत नाही. त्यामुळे आपण फक्त 10 मिनिट ह्या गरम पाण्यामध्ये ठेवणार आहोत. थोडंसं झाकून घ्यायचं 10 मिनिट. थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचा आणि परत 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचे. करवंटीपासून खोबळं थोडंसं सेपरेट होतो आणि निघायला पटकन बरं पडतं. तर हे बघा मी पाण्यातून काढून घेतल्यानंतर हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता एखाद्या बतईच्या साहाय्याने आपण याला थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे. अगदी पटकन निघतं. आणि जर का तुम्हाला असं थोडंसं अवघड होत असेल तर एखाद्या बतईनं छोटे छोटे पीसेस करून घेतले आणि काढलं तरी चालतं. ही प्रोसेस करायची नसेल तर आता ज्याने आपण साल वगैरे काढतो त्याने आपण याचं वरचं आवरण काढून घेऊया. तर हा पण खोबळा आपण काढून घेतलाय आणि जर का निघला नाही, थोडंसं एक बाजू मोठी असते तर थोडंसं कशावर तरी आपटून घ्यायचं म्हणजे थोडंसं सैलसर होतं. आता इथं अर्धा इंच सुंठ, 5-6 हिरवी वेलची, 1 चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे. थोडंसं जायफळ लागणार आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि पाव चमचा बडीशेप घेतलेली आहे. खसखस भाजून घ्यायची आणि हे बाकीचं सर्व साहित्य पावडर करून घ्यायचे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेताना अगदी बारीक करायचं नाही तर ओबडधोबड ठेवायचं आहे. आपण हे उकडून घेतल्यामुळे याच्यामध्ये पाणी वगैरे राहत नाही किंवा सारण सुद्धा अगदी पटकन होतं. त्यामुळे खोबरं बाजूला करताना उकडून घेतलं त्याचा हा फायदा होतो आणि याला खूप वेळ शिजवत बसायची गरज नाही. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपलं सारण परफेक्ट असं तयार होतं. आता याच्यामध्ये अगदी 2 ते 3 वेळाच हे थोडंसं जायफळ घासून घ्यायचे, खूप जास्त नाही. आता हे सालं जी राहतात तुम्ही चहा बनवताना त्यात टाकले तरीही चालतात. आता हे छान पावडर करून घेऊया. मिक्सरला फिरवण्यापेक्षा असं उकळीमध्ये किंवा तुमच्या आवडीनुसार जसं पाहिजे तसं टाकून घ्यायचं आहे किंवा म्हणजे तयार करून घ्यायचं आहे. हे बघा जायफळ अगदी थोडं घेतलंय, खूप टाकायचं नाही. हे वेलची, सुंठ आणि बडीशेप याची छान पावडर करून घेऊया आणि असं केल्यामुळे सारण जे आहे ती चवीला अतिशय खमंग आणि रुचकर असं होतं. हे बघा अशा प्रकारे आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. तर इथं मी अगदी छोटे छोटे ढेप असतात ह्या बर्नीमध्ये वगैरे डीमार्ट मध्ये भेटतात किंवा कुठल्याही किराणा दुकानामध्ये भेटतात. हे अशा प्रकारे घेतले. ते एक नारळासाठी 4 ढेप घेतलेत, म्हणजेच अर्धी वाटी फोडून गूळ घेतलेला आहे. आता आपण इथं खसखस भाजून घेऊया. अगदी हलकीशी भाजायची, खूप नाही. त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस आपण मोजून घेतलेला आहे. तर फुल भरून किंवा दाबून असे छान 1 वाटी झालेलं आहे. तर त्याच्या निम्म आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे म्हणजे परफेक्ट होतं. आणि त्यापेक्षा थोडंसं गोड आवडत असेल तर थोडं जास्त घातला तरीही चालेल. आता हे सारण तयार करताना आपल्याला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. तर आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर याला मीडियम गॅसवर सतत हलवून घेऊन आपल्याला हे गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ते बघा बिलकुल याला पाणी सुटलेलं नाही. आणि जर का आपण गरम पाण्यामध्ये खोबरं काढताना जर ठेवलं नसतं तर याला खूप सारं पाणी सुटलं असतं आणि ते खूप वेळ लागतं परत सारण तयार होण्यासाठी. तर ही पण प्रोसेस अतिशय सोपी आणि मस्त आहे. जर का तुम्हाला ही आवडली तर कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर बघू शकता बिलकुल पाणी सुटलेलं नाही किंवा कढईला बिलकुल हे सारण चिकटलेलं नाही, म्हणजे जास्त असं शिजवायची गरज पडत नाही. तर ही छोटे छोटे ढेपचा गूळ वापरताना प्रॉब्लेम येत नाही. आणि मोठं जर असं ढेपमधून गूळ सुट्टा वगैरे आणला तर त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात, त्यामुळे चेक करूनच टाकायचं आहे किंवा पाणी करून थोडंसं घ्यायचं आहे जेणेकरून खडे वगैरे जाणार नाहीत. त्याची पावडर आपण करून घेतली होती. इथं आपलं सारण तयार झाले. शेवटी टाकायचं आहे म्हणजे ह्याचा स्वाद आणि स्मेल जी आहे ती जाणार नाही. तर गॅस मी बंद करून घेतलेला आहे. हे मिक्स करून घेऊया आणि हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला खूप कोरडं असं करायचं नाही, थोडंसं मॉइश्चर किंवा ओलावा राहायला पाहिजे, तेव्हा मोदक अतिशय मस्त होतात. आता आपण जी भाजून घेतलेली खसखस आहे ती याच्यामध्ये टाकून घेतली
आवडीप्रमाणे तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. ओल्या नारळाचे मोदक म्हटलं की चवीला अप्रतिम होतात, त्यामुळे याच्यामध्ये दुसरं काहीही नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं सारण अगदी झटपट झालेलं आहे. आता मोदकसाठी उकड कशी काढायची ते पाहूयात. तर इथं मी आंबेमोहर तांदळाचा वापर केलेला आहे किंवा पिठीचा वापर केलेला आहे. तुम्ही कुठलंही तांदूळ वापरलं तरी चालतं, रेशनिंगचा असो किंवा इंद्रायणी असो. तर ते थोडंसं पाण्यातून काढून छान असं सुकवून घेऊन गिरणीवरून दळून आणायचं आहे. तर इथं मी 1 ग्लास ही पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर हे पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलं वेगळं काही आलेलं असेल तर ते नाहीसं होतं. आता इथं आपण हे थोडंसं जुनं तांदूळ वाटलं मला भात करताना कळलं, तर इथं 1 ग्लास पिठासाठी आपण 1.5 ग्लास पाणी वापरतो. जर का पाण्याचं प्रमाण कमी पडलं तर मोदक करताना फाटतात किंवा असं फुटल्या जातात किंवा चिरतात. त्यामुळे पाण्याचं प्रमाण परफेक्ट असणं गरजेचं आहे. अर्धा चमच्याला थोडं कमी मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायचे. जे पीठ आहे त्याला सुद्धा चव लागावी छान, आणि 1 चमचा तूप. आता याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर लाटण्याने आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर केलं तर बिलकुल पिठामध्ये गुठळ्या वगैरे होणार नाहीत. एकदम मस्त असं पीठ तयार होतं आणि आपले मोदकसुद्धा मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही 1-2 दिवस जरी हे मोदक ठेवले तरी कडक होणार नाहीत किंवा असं वातड लागणार नाहीत, इतके परफेक्ट होतात. तर इथं उकड काढताना पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. तसं तर पीठ टाकण्याच्या अगोदर पाणी उकळतं, त्यामध्ये बऱ्यापैकी पाणी कमी होतं. तर आपल्याला इथं 1.25 ग्लासच पाणी उकड काढण्यासाठी भेटतं, त्यामुळे 1.5 ग्लासच पाण्याचा वापर करायचा आहे. तेव्हा आपले मोदक एकदम सॉफ्ट आणि मऊसूत होतात. तर बघू शकता अगदी पटकन मीडियम गॅसवर आपण हे उकड काढून घेतले. आता ह्याला झाकून ठेवायचं चांगली वाफ निघेपर्यंत, म्हणजे 10 मिनिट लो फ्लेमवर ठेवायचं. चांगली छान वाफ निघली की त्याच्यानंतर परत आपल्याला 10 मिनिट ठेवायचं आहे. तर आता आपण हे झाकून ठेवलेलं आहे. तर थोड्या वेळाने चेक करूयात आपण की ही जी वाफ आहे ती कशी आहे. ते बघा एकदम मस्त अशी वाफ निघलेली आहे. जेवढे छान पीठ शिजेल तेवढं आपल्याला नंतर जास्त वेळ मोदक वाफून घ्यायची गरज पडत नाही. तर हे बघा अशा प्रकारे साचे आहेत माझ्याकडे 2, एक मोठा आणि एक छोटा. तरी पण ज्यांच्याकडे साचा नसेल त्यांनी अगदी छोटे छोटे 7 कळ्याचे किंवा 14 कळ्याचे मोदक हाताने कसे बनवायचे तेही मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे मोदकचा साचा प्लॅस्टिकचा असो किंवा असा अल्युमिनियमचा खूप सुंदर आणि मस्त मोदक होतात. आणि मला तरी ह्या साच्यानेच मोदक केलेले आवडतात, का तर पारी जी आहे ती पातळ होते, असं खूप जास्त असं पीठ वगैरे लागत नाही मोदकमध्ये. तर हे बघा असं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि पातेल्याला बिलकुल हे लागलेलं नाही, जे पीठ आपण वाफून घेतलं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अल्युमिनियमच्या भांड्यातच करायचं. स्टीलच्या भांड्याला एखाद्या वेळेस पीठ लागलं तर मोदकची चव जी आहे ती बिघडू शकते. आता हे हाताने तर आपल्याला पोळणारे किंवा भाजणारे हाताला, त्यामुळे थोडंसं एखाद्या ग्लासनं किंवा वाटेनं हे मळून घ्यायचं. तर ह्या चमच्याचं काढून घेऊया, तरी पण ट्राय करूया आपण. थोडंसं तूप हाताला लावून घेऊन, खूप जर पोळलं तरच आपण ग्लास वगैरे घेऊया. तर खूप गरम असल्यामुळे हे चटके बसतात हे बघा हाताला. आणि ह्या पिठामध्ये बिलकुल गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत, एकजीव पीठ असं झालेलं आहे. आता आपण एक ग्लास घेऊया आणि ग्लासनं हे पीठ असं छान असं हे बघा कुठेही अशी पिठाची गाठ तयार झालेली नाही. त्यामुळे लाटण्यानेच पीठ असं फिरवून घ्या, म्हणजे एकजीव असं पीठ होतं. आणि जितकं तुम्ही पीठ छान मळून घ्याल तेवढे मोदक मऊ लुसलुशीत होतात. जेवढं आपण पीठ वाफवताना काळजी घेतो तेवढीच पीठ मळताना काळजी घ्यायची आहे. जर का तुम्ही थोडंसं पीठ मळून घेऊन जर मोदक तयार करायला घेतले, ते मोदक व्यवस्थित होणार नाहीत किंवा असे फाटल्या जातील आणि मऊसूत होणार नाहीत. आता थोडंसं तूप लावून आता आपण हे मळून घेऊया. आणि जर का पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल, थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला हे कमीत कमी 10 ते 12 मिनिट आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तेव्हा आपलं पीठ एकजीव आणि मस्त असं होईल. आणि हे पीठ मळताना गरम आहे तोपर्यंत आपल्याला पाण्याचा हात लावून किंवा थोडासा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे पीठ मळलं जात नाही, असं कडक होतं किंवा असं रबरासारखं होतं. त्यामुळे गरम आहे तोपर्यंत छान असं हे पीठ मळून घ्यायचं. तर बघू शकता अगदी मऊसूत हे पीठ झालेलं आहे. तर पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं हे कसं कळतं, तर जसं आपण मळू तसं ते प्लेटला चिकटणं बंद होतं आणि हाताला जाणीव होती की हे पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. जर का तुम्हाला तसंही नाही कळलं तर हातावरती एखादा गोळा घेऊन असा थोडासा गोल करून पाहायचा की ते चिरतोय का किंवा व्यवस्थित होते की नाही. तेव्हा मग आपल्याला कळतं
आणि जर का तसं नाही झालं तर परत थोड्या वेळ आणखीन मळून घ्यायचं आहे पीठ. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं पीठ झालेलं आहे. आता एखाद्या पातेल्यात किंवा डब्यात हे पीठ ठेवायचं, असं उघडं ठेवायचं नाही. किंवा जर का तुम्हाला गोळे बनवून ठेवायचे असतील तरीही ते झाकून ठेवायचे. फॅन वगैरे जर चालू असेल आणि मोदक करताना तर हे थोडंसं कडक होतं पीठ, किंवा असं मोदक करताना थोडंसं वळत नाही, त्यामुळे झाकून ठेवायचे. तर बघू शकता अगदी सॉफ्ट झाल्यामुळे व्यवस्थित हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. तर इथं आपण भाज्या वगैरे धुतो ती चाळणी घेतलेली आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्येच केळीचं पान मी ठेवून घेतले, म्हणजे मोदक जे आहेत ती व्यवस्थित आपले वाफवले जातील. आता हे बघा पीठ असं थोडंसं तुम्हाला हवे असतील ते एकदम गोळे करून ठेवू शकता, किंवा एक एक गोळा करून घेतला तरी चालतो. आता थोडंसं तेल लावून आपण याची पारी तयार करून घेऊया. आणि पारी करताना अतिशय पातळ करायची, खूप जाड ठेवायची नाही, नाहीतर मोदक खाताना ते बरोबर लागत नाहीत. हे बघा अशा प्रकारे खालच्या बाजूला थोडंसं जाड ठेवायचं आणि वरच्या बाजूनं असं बोटाच्या साहाय्याने अगदी पातळ असं फिरवत राहायचं. आणि जितकं पातळ ही पारी कराल तेवढे मोदक आपले एकदम मस्त असे होतात. तर अशा प्रकारे हे वाटी तयार करून झाले. आता याच्यामध्ये सारण टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार पहिल्यांदा जर करत असाल तर थोडंसं कमी सारण भरायचं, जास्त नाही. तर थोडंसं पाण्याचा हात लावून किंवा बोट भिजवून हे बघा अशा प्रकारे चिमटीमध्ये पकडून खालपर्यंत आपल्याला हे असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे कळ्या ज्या आहेत ते सुटत नाहीत. आता इथं 7 कळ्याचा मोदक बनवते मी. का तर पहिल्यांदा जर करत असाल तर खूप जास्त कळ्या पाडायचं म्हटलं तर होत नाही, त्याला प्रॅक्टिसच असावी लागते. त्यामुळे इथं मी 7 कळ्याचाच मोदक बनवून दाखवला आहे, म्हणजे सहज नवीन करत असाल तरी तुम्हाला पटकन बनवता येईल हे अशा प्रकारे. आता ह्या कळ्या तयार करून झाल्यानंतर खालच्या बाजूनं सुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायच्यात, म्हणजे ह्या पाकळ्या ज्या आहेत किंवा कळ्या आहेत ते सुटत नाहीत. आणि जेव्हा आपण तयार करून घेऊ तेव्हासुद्धा असं वरच्या बाजूनं थोडं हलक्या हाताने दाबत चालायचं, म्हणजे ती जी कळ्या आहेत ती व्यवस्थित अशा राहतात, मोडल्या जात नाहीत. आता हे बघा अगदी हलक्या हाताने असं वरच्या बाजूला आपण घ्यायचं, कळ्या आहेत ती व्यवस्थित राहत नाहीत. अगदी हलक्या हाताने आपण तयार करून घेतल्यानंतर हे बघा अतिशय परफेक्ट आणि मस्त हा मोदक आपला तयार झालेला आहे, छोटूसा असा. तर पहिल्यांदा जरी करत असाल तरी परफेक्ट येईल. तुमच्याकडे साचा नसेल तर अशा प्रकारे करू शकता. आता पाकळ्या थोड्याशा ॲडजस्ट करून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे मस्त असा आपला हातवळणीचा मोदक तयार झालेला आहे. तर आता आपण साच्याने मोदक करायला घेऊयात. तर ह्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक चिकटणार नाहीत. आणि प्रत्येक साच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आणि साचा बंद करायचा, म्हणजे काय होतं आपलं आणि पीठ कुठं कमी जास्त होत नाही. अशा प्रकारे जर केलं तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं तिन्ही याच्यामध्ये, म्हणजे आपले मोदक एकदम परफेक्ट असे होतात. आणि थोडंसं गरम आहे तोपर्यंत पटापट हे मोदक तयार करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित पीठ असेल तरच हे मोदक व्यवस्थित होतात. तर आता आपण हे व्यवस्थित पीठ लावून घेऊया. आता साच्यामध्ये पीठ लावून घेतल्यानंतर बंद करायचं आणि थोडंसं पाण्यात बोट बुडवून हे बघा असं पूर्ण बाजूने व्यवस्थित तयार करून घेतलेलं पीठ आहे ती ॲडजस्ट करून घ्यायचे, किंवा व्यवस्थित असं कुठं थोडं जरी पातळ झालं तरी तिथं पाहून आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं, नाही तर मोदक तिथं असं फुटू शकतात. त्यामुळे सर्व बाजूने हे पीठ सारखं लागलं पाहिजे साच्याला. आणि तुमच्या आवडीनुसार सारण भरायचे, खूप असं दाबूनसुद्धा सारण भरायचं नाही, नाहीतर मोदक फुटल्या जातील. आणि वरच्या बाजूला हे थोडंसं असं ॲडजस्ट करून वरती घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला तिथल्या तिथं लावता येतं. आतली पारी आहे ती जाड होत नाही. आणि साच्यानं जर बनवत असाल तर अतिशय पातळ असे हे मोदक किंवा वरचं आवरण जे आहे ते होतं. आणि मोदक खाताना अजिबात जास्त असं लागत नाही. तर थोडंसं असं आपण याच्यामध्ये हे सारण जे आहे ते टाकून घेऊया. आणि सारण टाकल्यानंतर जितकं बसेल तितकं टाकायचं. आणि त्याच्यानंतर वरती जे हे पीठ निघलेलं आहे ते आपल्याला परत तिथल्या तिथंच असं दाबून घ्यायचं, म्हणजे दुसरं पीठ लावायची गरज पडत नाही. बघा अशा प्रकारे जर का वाटलंच थोडंसं व्यवस्थित लेवल होत नाही तेव्हा थोडंसं दुसरं ॲडजस्ट केलं तरी चालतं. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण वाफाय ठेवू तेव्हा खालती चिकटून जरी राहिलं तरी आपले मोदक फुटणार नाहीत. थोडंसं पाणी लावून व्यवस्थित करून घ्यायचं. आता आपण मोदक काढूया. तर बघू शकता किती सुरेख आणि सुंदर हातवळणीच्या मोदकापेक्षा अतिशय सुरेख हे मोदक दिसतात आणि एकसारखे दिसतात. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे आपण मोदक तयार करून घेऊया. तरीही तुम्हाला आणखीन एक मोदक तयार करून दाखवते. दिसायला अतिशय सुरेख आणि सुंदर दिसतात. तर हे बघा अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं. सारण भरल्यानंतर
मोदक आपला फुटू नये अशा पद्धतीनं आपल्याला पीठ आतल्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचं. तर आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरताना सुद्धा थोडंसं हलक्या बोटाने असं दाबून घ्यायचं, म्हणजे सारण व्यवस्थित कडेपर्यंत भरल्या जातं. हे बघा अशा प्रकारे. आणि सारण भरल्यानंतर वरच्या बाजूने निघलेलं पीठ इथल्या इथंच असं लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सारण मी भरून घेतले. थोडीशी वरची जागा थोडीशी सोडायची, म्हणजे हे पीठ जे आहे ती तिथं व्यवस्थित लावून होतं आणि खाली मोदक चिकटले तरी काहीच होणार नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर आता हे पॅक केल्यानंतर मी तुम्हाला काढून थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात किंवा बोट जर लावलं साच्याला तर एक सुद्धा मोदक असा चिकटून राहत नाही आणि गरम पीठ असल्यामुळे पटापट हे मोदक तयार होतात. जर का थंड झालं तर चिकटून राहतो मोदक किंवा ते व्यवस्थित होत नाही. तर हे बघा, याला चकाकी सुद्धा खूप छान आहे. मोदकला अतिशय मस्त असे सुंदर आणि सुरेख दिसतात. पांढरे शुभ्र हे झालेले आहेत. हे बघा किती सुंदर दिसतात. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे मोदक बनवू शकता. केशरची काडी लावण्यासाठी थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं, म्हणजे केशर जे आहे ते व्यवस्थित चिकटून राहतं. आणि अशा प्रकारे आपण हे केशर लावून घेऊया. किती सुरेख आणि सुंदर हे मोदक दिसतात. बघता क्षणी खावेसे वाटतील आणि अतिशय मऊ लुसलुशीत होतात. आता इथं अगदी अर्धा ते पाऊण इंच पाणी खाली ठेवले. त्याच्यावर स्टँड ठेवून ही चाळणी आपण ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण घेऊन फक्त आपल्याला 10 मिनिट हे मोदक वाफवून घ्यायचेत. अगदी पटकन वाफवले जातात पीठ छान शिजल्यामुळे. तर बघू शकता वाफ तयार झाली आणि अगदी छान असे आपले मोदक वाफवून झालेत आणि केशरचा कलरसुद्धा या मोदकवर उतरलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. आता आपण हे मोदक केळीच्या पानावरती काढून घेऊया. तर बघू शकता सर्व मोदक सारखे झालेले आहे. अतिशय सुंदर आणि मस्त दिसतात सुद्धा. याच्यावरती थोडंसं तूप टाकून घेऊया आणि एक मोदक तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. तर बघू शकता किती मऊसूत झालेला आहे. याच्यावर तूप टाकून अगदी गरम गरम खाल्ल्यानंतर अतिशय चवदार आणि खमंग हे मोदक लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.